नमस्कार विद्यार्थ्यांनो, DAV मॉयल पब्लिक स्कूल सीता सावंगी ई लर्निंग क्लासमध्ये तुमचं हार्दिक स्वागत आहे। तर आज आपण इयत्ता तिसरी विषय मराठी घटक व्याकरण यामधील नाम अभ्यासणार आहोत आणि या नाम या भागातील भाग दोन बघू। ठीक आहे, तर मागच्या भाग एकमध्ये व्याकरणचा कोणता भाग? नाम। तर यामध्ये भाग एकमध्ये आपण बघितलं होतं नामाची व्याख्या, नाम म्हणजे काय, नाम कसं ओळखायचं त्या संदर्भात थोडक्यात माहिती बघितलं होतं। आज पण आपण नामाविषयी थोडीशी माहिती बघू की कशा पद्धतीने नाम ओळखायचं। ठीक आहे, तर बघा नाम ओळख थोडक्यात बघून घेऊ। पुन्हा नामाची व्याख्या, वस्तू व्यक्ती प्राणी स्थळ यांच्या ठिकाणी वापरल्या जाणाऱ्या शब्दाला नाम असे म्हणतात। जसं एखादी वस्तू असेल, कोणती वस्तू असेल, भरपूर वस्तू आहेत या जगामध्ये। आता त्या वस्तूची ओळख व्हावी, तिला कोणत्या तरी नावाने आपल्याला काय करावं लागेल, ओळखावं लागेल, बरोबर आहे की नाही। ह्यासाठी काहीतरी विशिष्ट असं नाव दिलेलं असतं। जर नावच दिलेलं जर नसेल तर त्या वस्तूला आपण ओळखू शकतो का? नाही, नाही का? तर अशा पद्धतीने एखाद्या वस्तूचं नाव, एखादी व्यक्ती असेल, जसं कुणी व्यक्ती, मुलगी असेल, मुलगा असेल। आता वर्गामध्ये खूप सारे मुलं असतात, मुली असतात, प्रत्येकाला काही ना काहीतरी नाव दिलेलं असतो। आता नाव कशासाठी असतो? तर त्यांची ओळख व्हावी म्हणून। जसं प्राणी, भरपूर प्राणी आहेत, पक्षी आहेत, त्यांना पण विशिष्ट असे नावं दिलेले आहेत, तर ते झाले नाव। त्यानंतर स्थळे, जसं आपलं हे गाव आहे सीता सावंगी, नागपूर म्हणू शकतो, शिहोरा म्हणू शकतो, तुमसर, भंडारा, का बरं? कारण ते जे विशिष्ट स्थळे आहेत त्यांना जर आता त्यांना नावे दिलेले आहेत म्हणून आपण बरोबर सांगू शकतो की नाही, आणि बरोबर जर आपल्याला जायचं असेल तर तिथं आपण पोहोचू शकतो, आणि जर नावच जर दिलं नसेल तर आपल्याला हे सांगता आलं असतं का? नाही, आपल्याला बरोबर त्या ठिकाणी जाता पण आलं नसतं। पण आता आपल्याला सगळं करता येते, जाता येते, नावं सांगता येते, कशामुळे? तर नामामुळे। ठीक आहे, तर वस्तू व्यक्ती प्राणी स्थळ यांच्या ठिकाणी वापरल्या जाणाऱ्या शब्दाला नाम असे म्हणतात। बघा थोडक्यात बघू उदाहरणे, जसं झाड, मुलगा, मुलगी, घर, शाळा, नदी, डोंगर, शिक्षक, आहेत की नाही? तर अशा पद्धतीने बघा थोडक्यात, खालील वाक्यातील नामे ओळखा। खाली वाक्य दिली आहेत, त्या वाक्यांमधील आपल्याला नामे ओळखायची आहेत। जसं पहिला वाक्य आहे तनू इकडे ये, दुसरं वाक्य बकरी गवत खात आहे, तिसरं आंबा खूप गोड आहे, चार चिमणी उडत होती। तर प्रत्येक वाक्यामध्ये नामे लपलेली आहेत, ती नामे आपल्याला शोधायची आहेत। तर पहिला वाक्य आहे तनू इकडे ये, ह्या वाक्यातील तनू हे काय आहे? नाम आहे। तनू हे एका मुलीचे नाव आहे, लक्षात ठेवायचं। ठीक आहे, तर तनू हे एका मुलीचे नाव आहे। त्यानंतर दुसरं वाक्य बकरी गवत खात आहे, त्यानंतर बघा बकरी एका प्राण्याचं नाव झालं आणि गवत, गवत पण आहे, आहे की नाही? त्यानंतर आंबा खूप गोड आहे, या वाक्यामध्ये आंबा एका फळाचं नाव आहे। त्यानंतर चार चिमणी उडत होती, बघा चिमणी एका पक्ष्याचं काय आहे? नाव आहे। तर समजलं, अशा पद्धतीने आपल्याला नाम ओळखता येईल। त्यानंतर बघा खालील शब्दांपैकी नाम कोणते ते ओळखा। बघा काही शब्द दिले आहेत, ह्या शब्दांपैकी आपल्याला शब्दांमध्ये नामे आहेत, काही शब्द नाम आहेत, काही शब्द नाम नाहीत। तर जे शब्द नाम आहेत ते आपल्याला ओळखायचं आहे। ठीक आहे, तर पहिला शब्द आहे सोनाली, नंतर तो, पुस्तक, नागपूर, आम्ही, हत्ती, रडली, आई, पोपट, आपण। ठीक आहे, तर बघा जसं सोनाली म्हटल्यानंतर नाम आहे का? हो, एका मुलीचं काय आहे? नाम आहे। तर सोनाली काय होईल? नाम होईल। त्यानंतर तो नाम आहे का? नाही, तो काय आहे? सर्वनाम आहे, नाम नाही, त्यामुळे तो हा सर्वनाम होणार नाही। त्यानंतर पुस्तक, हो एका वस्तूचं नाव आहे, आहे की नाही? तर पुस्तक काय होईल? नाम होईल। त्यानंतर नागपूर आहे नाम, एका स्थळाचं नाव आहे, आहे की नाही? तर नागपूर। त्यानंतर आम्ही नाम होईल का? नाही, हे सर्वनाम आहे। ठीक आहे, तर त्यानंतर बघा हत्ती,
बरोबर आहे. हत्ती पण काय आहे? नाम आहे, एका प्राण्याचं नाव आहे. तर हत्ती, त्यानंतर रडली. आता रडली हे नाम आहे का? नाही. तर रडली काय आहे? क्रियापदाचं भूतकाळी रूप आहे. ठीक आहे, हे क्रियापद आहे, नाम नाही. त्यानंतर आई, आई नाम आहे, आहे की नाही. त्यानंतर पोपट, एका पक्ष्याचं नाव आहे. पोपट काय आहे? एका पक्ष्याचं नाव आहे. त्यानंतर आपण, नाम आहे का? नाही. तर हे काय आहे? सर्वनाम आहे, लक्षात ठेवायचं. अशा पद्धतीने आपण नाम ओळखलेले आहेत. तर बघा, तुमच्यासाठी आजचं गृहपाठ काय आहे? कोणत्याही 10 प्राणी व पक्ष्यांची नावे लिहा. तुम्हाला माहीत असलेल्या कोणत्याही 10 प्राणी व पक्ष्यांची नावे लिहायची आहेत. ठीक आहे, तर तुमच्या मराठीच्या वहीमध्ये गृहपाठ लिहायचं. तर आजसाठी एवढंच. धन्यवाद.